नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. दीपावली नंतर मुख्यमंत्री येड्युरप्पा कारवारात. धर्म मतांतर झाल्या मनशाल नाव अनुसूचित जमातीच्या यादीतल्यान काढू जाय. यल्लापूर गिरिजन सुरक्षा मंच. पूर्ण नग्न व अर्धनग्न अवस्थेत अभिनेत्री पूनम पांडेन चापोली धरणात काढलेल्या व्हिडिओ लागून आज काणकोण बंद करून राष्ट्रीय महामार्ग अडवतो निर्णय. उत्तर कन्नड जिल्ह्याचे कुमटा पुरसभेचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत बीजेपी गट विजयी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 60 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. दीपावली नंतर मुख्यमंत्री येड्युरप्पा कारवारात. दीपावली नंतर किंवा डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री BS येड्युरप्पा हेमी नवीन हॉस्पिटल इमारतीचे शंकुस्थापन करूक साध्यता आसा म्हण शासकीय रुपाली नाईक हेमी सांगला. पत्रकारांशी उलयत असताना शासकीय रुपाली नाईक हेमी सांगले की बुधवार दिवस मुख्यमंत्रील्या गृह कचेरी कृष्णात भेट देऊन शंकुस्थापनाबद्दल चर्चा झाली. आता आशिल्ल्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलाबरोबर 450 बेडाचे अतिरिक्त इमारत निर्माण करूक 160 करोड आजपर्यंत सरकारान मंजूर केला. सरकारी मेडिकल कॉलेजात NMची मान्यता खातीर तात्तितले बेगी हॉस्पिटल निर्माण कामगारी सुरू करून शंकुस्थापना करून दिवू जाय म्हण याचिका दिला. धर्म मतांतर जाल्ल्या मनशाले नाव अनुसूचित जमातीच्या यादीतल्यान काढू जाय आणि अनुसूचित जमातीक मेळचे सुविधा धर्म मतांतर जाल्ल्याक बंद करू जाय अशी यल्लापूर गिरिजन सुरक्षा मंच आग्रह केला. या संबंधी विधान परिषद सदस्य शांताराम सिद्धी हेमगेल्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारीच्या वतीने राष्ट्रपतीक याचिका दिली. या वेळार पत्रकारांशी उलयत असताना त्यांनी सांगले पारंपरिक अनुसूचित जमातीपेक्षा परिवर्तित जमातीक जास्त सुविधा मिळतात. उत्तर कन्नड जिल्ह्याचे कुमटा पुरसभाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत बीजेपी गट विजयी झाला. मोहिनी गौडा अध्यक्ष आणि 3 पटी निवडून आलेले पुरसभा सदस्य राजेश पै हेमी उपाध्यक्ष झाले. कुमटा पुरसभेचे 23 सदस्यांपैकी 1 सदस्याले मरण झाले असा. बाकी आशिल्ल्या 22 सदस्यांपैकी 17 बीजेपी आणि 5 सदस्य काँग्रेसाला असतात. काणकोण पोलीस ठाण्याचे निरीक्षक तुकाराम चव्हाण हेमका काणकोण तालुक्याच्या चापोली धरणात अश्लील व्हिडिओ चित्रीकरण केल्याबद्दल निलंबित करची मागणी दक्षिण गोवा पोलीस अधीक्षक पंकज कुमार सिंग हेमी फेटाळल्यानंतर आज काणकोण बंद करून राष्ट्रीय महामार्ग अडवतो निर्णय जागृत काणकोण समितीने जाहीर केला. जागृत काणकोणकरांच्या वतीन सम्राट भगत हेमी काणकोण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस निरीक्षक तुकाराम चव्हाण हेमी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हो नोंद केल्या प्रकरणी निषेध करण्यासाठी आज काणकोणचे नागरिक व विविध पक्षाचे नेते काणकोण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमिले. पूनम पांडे विरोधात गुन्हा दाखल करून त्वरित अटक करची मागणी उपजिल्हाधिकारी सतीश प्रभू यांच्याकडे केली. काणकोणचे पोलीस निरीक्षक ह्या प्रकरणात सामील असलेल्यान तेमी योग्य प्रकारे चौकशी करू शकतना. त्याक लागून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे ही चौकशी करच्या दिवची अशी मागणी नागरिकांनी केली. पूर्ण नग्न व अर्धनग्न अवस्थेत अभिनेत्री पूनम पांडेन चापोली धरणात व्हिडिओ चित्रित केलो आणि हो व्हिडिओ काणकोण गोवा आणि गोवा भायर प्रसारित झालो. त्याक लागून काणकोणचे नाव खराब जाता म्हण अनेक नेत्यांनी उलोवन दाखयले. काणकोण पोलिसांन हो व्हिडिओ पळोवन कारवाई करची गरज आशिल्ली असे काही लोकांनी सांगले. दोन पोलीस दोन असं सदा 7 व्हिडिओ काढला काही 7 व्हिडिओ काढला आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 60 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 4, अंकोला 11, कुमटा 8, होन्नावर 12, भटकळ 0, शिरशी 4, सिद्धापूर 6, यल्लापूर 6, मुनगोड 7, हळयाळ 1 आणि जोडा भितर 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,120 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 12,558 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 397 रुग्ण
उपचार घेते आसात। 161 रुग्ण हॉस्पिटलात आणि 236 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते आसात। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 165 लोकांले मरण झाले आसा। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स जरूर करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।